नमस्कार, मी राजेंद्र देशमुख कोतुळ. काल एमएस टाइमला जी बातमी प्रसारित झाली ती बातमी अतिशय खोडसाळपणाची आणि निराधार आहे. काल आम्ही संभाजीनगर येथे आमची पुतणी देवयानी देशमुखीच्याकडे कार्यक्रमाच्या निमित्ताने गेलो होतो आणि त्यांच्याच जवळ त्या ग्राउंडवर जी एक सभा होती केसीआर तेलंगणाचे मुख्यमंत्री, त्या सभेसाठी विचार ऐकण्यासाठी गेलो असता अचानक एक व्हिडिओ टाकला गेला आणि त्या व्हिडिओच्या माध्यमातून एक बातमी लावली गेली का राजेंद्र देशमुख हे केसीआर यांच्या पक्षात प्रवेश करण्याच्या विचारात आहेत का. अशी जी बातमी प्रसारित झाली ही बातमी अतिशय चुकीची खोडसाळपणाची आहे, कारण आम्ही आदरणीय मधुकरराव पिचड साहेब यांना मानणारे पूर्वीपासूनचे कार्यकर्ते, तसेच आमचे युवा माजी आमदार वैभवराव भाऊ पिचड यांना भी मानणारे आम्ही कार्यकर्ते आणि सध्या आम्ही भाजप पक्षाच्या माध्यमातून आम्ही पक्षाचं काम करतोय. परंतु ही चुकीची बातमी आल्या कारणाने अनेक कार्यकर्त्यांमध्ये, ग्रामस्थांमध्ये, मुळाखोऱ्यामध्ये, अकोल्यात संभ्रम निर्माण झालेला आहे. परंतु अशा कुठल्याही प्रकारचा आम्ही विचार करणार नाही आणि इथून मागे भी केला नाही आणि इथून पुढे भी करणार नाही. आलेली बातमी अतिशय निराधार, अतिशय खोडसाळपणाची आहे. परंतु या बातमीवर विश्वास ठेवू नये. आदरणीय पिचड साहेबांना मानणारे आम्ही सर्वजण आहोत, यापुढे बी साहेबांबरोबरच राहू निश्चित. काल जी निवडणूक झाली खरेदी विक्री संघाची, त्या माध्यमातून आम्ही बरोबर होतो आणि आता या बाजार समितीची निवडणूक लागलेली आहे, त्या निवडणुकीच्या माध्यमातून बी आम्ही भाऊंबरोबरच आहोत. अशा बातमीवर आपण विश्वास ठेवू नये. आलेली बातमी अतिशय खोडसाळपणाची आहे, म्हणून मी आपल्या सर्वांना विनंती करतो का ह्या बातमीवर आपण विश्वास ठेवू नये, अशी मी सर्वांना विनंती करतो आणि या ठिकाणी थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय श्रीराम.